दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायमूर्ती निवृत्त होणार आहेत, त्यामुळे 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल लवकरच लागेल असा दावा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही केलाय. शरद पवार आज सांगोला इथं एका कार्यक्रमासाठी आले होते, त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी निकालावर प्रतिक्रिया दिली. तर अजित पवार यांनीही सत्ता संघर्षावरील आगामी निकालावर भाष्य केलंय. पण निकाल लवकर लागण्याची शक्यता, कारण एक जज निवृत्त होत आहे, त्यामुळे तो निकाल लवकर लागेल बघूया काय होतं. तो निकाल लागण्याची वाट आपण गेली वर्षभर बघतोय, म्हणजे वर्षभर पण तो निकाल लागायला का विलंब व्हावा हे आम्हालाही न उलगडणारं कोड आहे. अर्थात तो न्याय व्यवस्थेचा म्हणजे न्यायालयातल्या प्रमुखांचा प्रश्न आहे. ते पण सगळेजण लक्ष ठेवू नयेत, सत्ताधारी पण त्या निकालाकडे लक्ष ठेवू नयेत, विरोधक पण लक्ष ठेवू नयेत आणि सर्वसामान्य जनता पण लक्ष ठेवू नयेत.